तुमचं सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे। आता थंडीचे दिवस आले आहेत आणि या थंडीच्या दिवसामध्ये मच्छी फ्राय खायला एक वेगळीच मजा असते, म्हणून मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे मस्तपैकी कुरकुरी मालवणी भरलेला बांगडा फ्राय। चला मग वेळ न घालवता पहिले आपण साहित्य बघूया। मी बांगडा मच्छी घेतली आहे, ती स्वच्छ धुवून घ्यायची, त्याला असे मध्ये कट करायचे, ते पण दोन्ही साईडने। एक चम्मच हळद, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, सुकी मी लवंगी मिरची घेतली आहे, तुम्हाला जास्त तिखट नको असेल तर तुम्ही दुसरी घेऊ शकता, 1/2 लिंबू, 4 चम्मच मी मालवणी मसाला घेतला आहे, 2 कोकम, मीठ चवीनुसार घ्यायचं आहे पण मी इथे 2 चम्मच मीठ घेतलं आहे, 1 वाटी तांदळाचं पीठ, 1 वाटी ओलं खोबरं, 1 वाटी तेल। अगोदर मच्छीला लिंबूचा रस, हळद आणि मीठ हे व्यवस्थित चांगलं मच्छीला लावून घ्यायचं आहे, तिकडे मध्ये कट केले तिथेही व्यवस्थित लावायचं आहे। चांगलं लावून झाल्यावर मच्छी ही साईडला ठेवून द्यायची आणि आता आपण वाटपायची तयारी करायला घेऊया। वाटपासाठी ओलं खोबरं, सुकी लवंगी मिरच्या, लसणाच्या पाकळ्या, कोकम, मालवणी मसाला, मीठ आणि हळद, आणि मी कोथिंबीर सांगायला विसरलेली होती, 1 वाटी कोथिंबीर घ्यायची आहे आणि ह्याचं वाटप करून घ्यायचं आहे। वाटप तयार झालं आहे, आता हे वाटप मच्छीला लावायचं आहे, वाटप व्यवस्थित आतमध्ये भरायचं आहे आणि जिथे मध्ये कट केले आहे तिथेही व्यवस्थित भरून घ्यायचं आहे, दोन्ही साईडने व्यवस्थित लावून घ्यायचं आणि हे वाटप चारही बाजूंनी पण चांगलं व्यवस्थित लावून घ्यायचं। आता बाकीच्या मच्छीला पण सगळ्यांना लावून घेऊया, अशाच पद्धतीने लावून घ्यायचं आहे। सगळ्यांना वाटप लावून झालेलं आहे, फ्राय करण्याच्या अगोदर तवा गरम करायला ठेवूया आणि त्याच्यामध्ये मी 1/2 वाटी तेल टाकलेलं आहे, तेल गरम होईपर्यंत मच्छीला तांदळाचं पीठ लावून घ्यायचं आहे, चारही बाजूंनी व्यवस्थित तांदळाचं पीठ लावायचं आहे। आता फ्राय करायला घेऊया, गॅस मीडियममध्ये ठेवायचं आहे आणि मच्छी एका साईडने चांगली फ्राय झाली पाहिजे, मच्छीचा बघा कलर चेंज झाला आहे, आता आपण ही परतून बघूया, बघा एका साईडने किती छान भाजलेली आहे, आता ही दुसऱ्या साईडने पण चांगली भाजून घ्यायची आहे। मच्छी फ्राय करताना तेल थोडं जास्तच टाकायचं कारण ती लगेच परतते पण आणि त्याचा मसालाही व्यवस्थित छान भाजला जातो। मच्छी ही छानपैकी दोन्ही साईडनी भाजून झालेली आहे, माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज मला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईबर करा, जेणेकरून माझा प्रत्येक नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचला जाईल। चला आता ही मच्छी चांगली फ्राय झालेली आहे, ही प्लेटमध्ये काढून घेऊया। मस्तपैकी कुरकुरीत मालवणी भरलेला बांगडा फ्राय तयार झाला आहे, बघा याचा कलरही किती छान दिसतो आहे आणि हा खायला पण खूपच टेस्टी झालेला आहे।
माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली ही मला कमेंट्स करून नक्की सांगा। आणि हा माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचं खूप मनापासून धन्यवाद।